आजचा स्मॅकडाऊनचा शो खतम झाला. आजच्या स्मॅकडाऊनच्या शोवर रोमन रेन्स नव्हता, पण रोमन रेन्स साठी आजच्या स्मॅकडाऊनच्या शोवर चॅलेंजर जरूर होता. रोमन रेन्सच्या भावना आजच्या स्मॅकडाऊनच्या शोवर मॅच रेसल केला, ते आपण पुढे व्हिडिओत पाहणार आहोत. तर हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? माझं नाव आहे शुभम आणि तुम्ही पाहतात महाराष्ट्र रेसलिंग न्यूज. तर चला सुरू करूया. स्मॅकडाऊनच्या ओपनिंग मध्ये ते लोगन पॉल, लोगन पॉल रिंग मध्ये येते, म्हणते लोकांले हाय लोकांनो कसे आहात. तो म्हणते आपला हा काय म्हणतात तर पॉडकास्ट झाला. लोगन पॉल असं म्हणते, तर त्याच्यात रोमन रेन्स एक गेस्ट म्हणून आलता. आता मी विचार करू आलो की रोमन रेन्सने चॅलेंज गिलेज करतो बाबा त्याच्या युनिव्हर्सल चॅम्पियनशिपसाठी अनडिस्प्युटेड, काय तेवढ्यातच आपल्याला ब्लडलाईनची एंट्री पाहायला भेटते. आणि मेन म्हणजे ब्लडलाईन सोबत पॉल हेमन राहते. पॉल हेमन म्हणते काय काय, मी जरा बरोबर ऐकलं की नाही काय म्हणलो तू? तो म्हणते अजी रोमन रेन्सने चॅलेंज करायचा विचार चालू होता. मी बघितलं की ऐकलं की काय बाबा रोमन रेन्सने विचार करायला, रोमन रेन्स धरू धरू आपटणार आहे ना तुले. तर त्याच्यावर लोगन पॉल म्हणते नाही जी, पण माया जर का एक लकी शॉट पडला आणि मग रोमन रेन्स हारला तर तेवढ्यातच पॉल हेमन हळूहळू शिकवायला बोलावते की झपका बरे आले. पण सॅमी जेन मला येऊन म्हणते नाही थांबायची थांबायची सोलो शिकवायची, तुम्ही नका जाऊ जी, मीच जातो आणि फटक्या खाऊन येतो. आणि झालंही तसं, जेव्हा ब्लडलाईन सॅमी जेनले वाचवायला जाते तेवढ्यात पॉल म्हणजे लोगन पॉलले वाचवायसाठी कोण येते तर रिकोशे, कारण की यांचा मॅच कन्फर्म असते सॅमी झेन वर्सेस रिकोशेचा. तर आपल्याला हा मॅच पाहायला भेटते. मॅचची सुरुवात होते, मॅचच्या सुरुवातीलाच आपल्याला रिंग साईडवर लोगन पॉल आणि ब्लडलाईन तर पहिलेच हजर होती, तर तेच पाहायला भेटतात. आणि जेव्हा हे दोघंही उभे होते म्हणजे चौघं हे आणि तो एक लोगन पॉल, म्हणजे लगभग पाच जण होते, ते इंटरफेरन्स तर होणार आहे. आणि तसंच झालंच, जे ओसूची इकडून इंटरफेरन्स होती तिकडून लोगन पॉलची इंटरफेरन्स होती. आपल्याला असं एका सेगमेंटमध्ये पाहायला भेटते, एका अँगलवर असं पाहायला भेटते की सॅमी झेन जेव्हा पिन करायला जाते तेव्हा जे उसो रिंगवर चढलेले असते त्यामुळे रेफरीचं ध्यान नसते की पिन चालू आहे, म्हणून सॅमी झेन भडकून जाते आणि तो भांडायला लागते रे याच्यासोबत जे उसो, की जे उसो थांबणार पाहिजे त्याच्यानं पिन होता होता राहिला ना, आता तो हारला असताना काउन माझा माझा दिवर आला. तर त्याचा फायदा कोण उचलते? त्याचा फायदा उचलते रुकशे आणि तो त्याचा फिनिशर लावून सॅमी झेनवर पिन टाकते. नंतर आपल्याला पाहायला भेटते मग जेव्हा ब्लडलाईन अटॅक करायला देतात तेव्हा सेव्ह करायला कोण होतं तर मॅट कॅप मॉस. नंतर आपल्याला पाहायला भेटते मॅट कॅप मॉसचा मॅच कन्फर्म. नंतर आपल्याला एक छोटासा व्हिडिओ पॅकेज पाहायला भेटते केरियन क्रॉसचा. केरियन क्रॉस म्हणते की मागच्या हप्त्यात ड्रू मॅकेटरवर अटॅक केला, लयच चांगलं वाटलं, लयच बहादूरचं काम केलं मी मागून अटॅक करून आणि आता मी त्याला मॅचमध्ये खतम करेन. नंतर आपल्याला पाहायला भेटते मॅक्झिमम मेल मॉडलचा स्कूल कलेक्शन. या स्कूल कलेक्शनमध्ये मनसूर अनमेज हे करत राहतात, ऍक्टिंग करत राहतात स्टेजवर. त्यांना क्रॅश करण्यासाठी कोण येते? ब्रॉन स्ट्रोमन. आणि ब्रॉन स्ट्रोमन मनसूरला रिंगमध्ये घेऊन जाऊन पॉवर बॉम्ब लावते. तेवढ्यातच स्टेजवर येते चॅट गेबल. चॅट गेबल म्हणते अबे डोंबळ्या ब्रॉन स्ट्रोमन असं काय, आणि तो मागून येऊन अटॅक करायला लावते कोणाले तर ओटीसले. ओटीस मागून येऊन ब्रॉन स्ट्रोमनवर अटॅक करते आणि वर्ल्ड स्ट्रॉंगेस्ट ट्रॅम स्लॅम लावते. पण त्याच्यानंतर लगेच ब्रॉन स्ट्रोमन उभा होऊन जाते रे भाई पुट्टे. नंतर आपल्याला पाहायला भेटते डॅमेज कंट्रोलची टीम. डॅमेज कंट्रोलची टीम म्हणून बेली म्हणते की अजी आता आम्ही वुमन्स टॅग टीम चॅम्पियन आहोत तर आम्ही कोणत्या पण ब्रँडवर जाऊ शकतो आहे. हा लयच चांगला फायद्याचा गोष्ट आहे रे भाई. आम्ही रकेल रॉड्रिगजपासून अलियाले हरवून नवीन वुमन्स टॅग टीम चॅम्पियन बनलो. असं तसं ते इकड तिकडच्या रिकाम्या गोष्टी करत राहते, ऑडियन्सची बेइज्जती करत राहते. तिघी झनी ऑडियन्सची बेइज्जती करतात. तेवढ्यातच कोण येते तर रकेल रॉड्रिगेस येते आणि म्हणते तुम्ही अलियाला घायल केलं त्याचा मी बदला घेईन. आणि मग आपल्याला मॅच पाहायला भेटते बेली वर्सेस रकेल रॉड्रिगेसचा मॅच. मॅच जबरदस्त असते, रेसलिंग वाईज एक नंबर मॅच. ट्रिपल एचच्या राजमध्ये रेसलिंग क्वालिटी एक नंबर वाढली आहे, कारण की कोणत्याही मॅचेस तुम्ही रेसलिंग क्वालिटी उचलून पहा पहिलेपेक्षा ते 10 पट चांगली झाली. जिथं रकेल रॉड्रिगेसची पॉवरची गरज होती तिथं तिनं चांगली पॉवर दाखवली, पण मॅचमध्ये इंटरफेरन्स होते. आपल्याला पाहायला भेटते की रकेल रॉड्रिगेस डकोटा कायले उचलते आणि बेलीवर आपटते आणि त्यांच्यावर टॉप रोपवरून पॉवर बॉम्ब लावते किंवा पॉवर स्लॅम लावते, पण इंटरफेरन्स असते. इंटरफेरन्सच्यांना बेली तिचा फिनिशर लावते रकेल रॉड्रिगेसवर आणि मॅच जितवून जाते.
नंतर तिन्ही सुपरस्टार अटॅक करतात रे भाई रकेल रॉड्रिगो. सेव करायला कोण येते तर शॉर्ट जी ब्लॅक हार्ट सेव करायला येते आणि इथं तिचं फेस टर्न झालं. नंतर आपल्याला पाहायला भेटते रोंडा राऊजीचं इंटरव्ह्यू. तिने इंटरप्ट करायला जाते ल्यू मॉर्गन. ल्यू मॉर्गन म्हणते अजी रोंडा राऊजी म्या तुले पहिले मी दोन वेळा हरवलेला मी तुले तिसऱ्यांदा बी हरवण म्हणून आपला मॅच एक्स्ट्रीम रूल मॅच नाही काय म्हणतो. नंतर आपल्याला पाहायला भेटते ड्रू मॅकएंटायर. ड्रू मॅकएंटायर येते प्रोमो कट करते म्हणते मी त्या केरियन क्रॉसले काही खरं नाही त्याचं आता मी त्याला लढ इंजर मारणार त्यानं माझ्यावर मागून अटॅक केलाच कसा काय आता माझा दिमाग खराब झाला आता मी त्याला काही सोडत नाही असं ड्रू मॅकएंटायर म्हणते. नंतर आपल्याला पाहायला भेटते सोलो सिकोवा वर्सेस कोणाचा मॅच तर मॅडकॅप मॉसचा मॅच. या मॅचची सुरुवात किंवा स्टोरी मॅच सेटअप करायची सुरुवात WWE शोच्या सुरुवातमध्येच केली होती जेव्हा सॅमी झेनच्या मॅचमध्ये लोगन पॉलन रिकोशेले सेव्ह करायला हा आला होता. कोण आला होता मॅडकॅप मॉस. पण त्याच्या पहिले आपल्याला बॅकस्टेज असं पाहायला भेटते की सोलो सिकोवा उसोज आणि सॅमी झेन यायची तयारी करतात. सोलो सिकोवा म्हणते की उसोज तुम्ही राहू द्या दोघं जरा मी सॅमी झेनले घेऊन जातो आणि सोलो सिकोवा सॅमी झेनसोबत चालला जाते. तर मॅचमध्ये आपल्याला दोन्ही सुपरस्टारचे इकडून चांगली परफॉर्मन्स पाहायला भेटले भाई पुट्टेनो. दोन्ही सुपरस्टार चांगले फ्युचर वर्ल्ड चॅम्पियन बनू शकतात इथून WWE से प्रूव्ह केलं आणि सोलो सिकोवा त्याचं फिनिशर लावून मॅडकॅप मॉसले हरवून देते. नंतर आपल्याला शोचा मेन इव्हेंट पाहायला भेटतो तर काय तो टॅग टीम चॅम्पियनशिपसाठी म्हणजे अनडिस्प्युटेड टॅग टीम चॅम्पियनशिपसाठी नंबर वन कंटेंडर मॅच. या मॅचमध्ये सगळ्यात जास्त कोणत्या सुपरस्टार्सनं प्रभावित केलं असं म्हटणं झालं तर दोन नाव समोर येतात. तर कोणतं पहिलं नाव येते टॉप डाला हा येते हिट्रोमधून. नंतरचं नाव येते म्हणजे यानं तर सगळ्यात जास्त प्रभावित केलं म्हणजे बुच तर तो येते ब्रॉलिंग बुचमधून. तर आता मी काय सांगू या मॅचमध्ये जास्त तर आपल्याला थोडी थोडी ब्रॉलच पाहायला भेटली. न्यू डेचा जलबा होता या मॅचमध्ये. त्याच्यानंतर इम्पिरियमचे चांगले मूव्स होते. त्याच्यानंतर अजून कोणती टीम आहे कोणती टीम आहे तर हिट्रो. हिट्रोच्या इकडून चांगले पॉवरफुल मूव्स होते टॉप डालायचे. इकडून तुम्ही एक एक मूव पाहायचा की तीन तीन सुपरस्टारला एकाच वेळी उचलते ना टॉप डाला हो सांगा ना किती चूप पाहतोय तीन तीन सुपरस्टारला एका वेळेस उचलणार म्हणजे कितीची ताकद असेल सांगा. पण मॅचच्या एंडिंगमध्ये जेव्हा इम्पिरियम त्यांचा फिनिशर लावतात कोफी किंगस्टनवर त्याचा फायदा रॉलिंग बुथचा मेंबर उचलते रिच हॉलंड आणि कोफी किंगस्टनले पिन करून मॅच जिंकून जातात. ते आता नंबर वन कंटेंडर आहेत. तर पोट्टाय नो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक मारा. नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब मारा कारण की बिना सबस्क्राईब मारायचं जायचं नाही पाप लागते.